बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. ताफ्यातील गाड्या कमी केल्या, 7 वरून 3 वर आलो. जिल्ह्यासाठी इलेक्ट्रिक गाडी विकत घेतोय. डिझेल बोटीऐवजी मच्छीमारी बोट इलेक्ट्रिक करण्यासाठी मत्स्य व्यवसाय व बंदर खातं सगळी मदत करेल, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. उदाहरण, आपण डिझेल, पेट्रोल आणि ह्या गाड्या न वापरता आपण इलेक्ट्रिकच्या दिशेने जायचं, त्याच्यामुळे आपण अजून सक्षम होऊ शकतो. आता मी ज्या खात्याचा मंत्री आहे, उदाहरण माझ्याकडे मत्स्य व्यवसाय आणि बंदर खातं आहे. मी आपल्या माध्यमातून सगळे माझे मच्छीमार बांधव असेल, किनारपट्टीवर असलेले विविध नागरिक असतील, त्यांना सगळ्या जणांना मी आवाहन करणार आहे की आपण डिझेलच्या ह्या सगळ्या बोटी वापरण्यापेक्षा आपण इलेक्ट्रिकच्या दिशेने गेलं पाहिजे. त्यासाठी माझं खातं म्हणून जे मदत, मत्स्य खातं म्हणून, बंदर खातं म्हणून जी मदत आपल्याला लागेल, जे कर्ज आपल्याला कुठल्या बँकेतून लागतील, ती सगळ्याची सगळी मदत करण्यासाठी आम्ही तयार आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये किनारपट्टीवर चालणारी प्रत्येक बोट, मच्छीमारीसाठी गेलेली प्रत्येक बोट ही अगर इलेक्ट्रिक झाली तर निश्चित पद्धतीने मच्छीमारांनाही त्याचा फायदा होईल आणि देशालाही त्याचा फायदा होईल. आणि ह्यासाठी जी काही यंत्रणा लागेल, जी काही शासकीय मदत, ताकद लागेल, ती पूर्ण पद्धतीने माझ्या मच्छीमार समाजाच्या मागे उभं करण्यासाठी मी तयार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे पंतप्रधानांनी सांगितले आहे की 1 वर्षासाठी बाहेरगावी जाऊ नका. मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. माझा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि म्हणून ही माझ्यासाठी संधी आहे की आपण सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून अगर विचार केला तर ही संधी, आपण संधीचं सोनं करायला हवं. आपल्या सिंधुदुर्गामध्ये येणारा जो पर्यटक आहे, जो आता ज्यांनी बाहेरगावी जाण्याचं नियोजन केलं होतं, ते सगळे प्लॅन रद्द करून आता सिंधुदुर्गाच्या दिशेने अगर येत असतील तर त्यासाठी आपण तयार राहिलो पाहिजे. हॉटेल चालक असतील, विविध पद्धतीने पर्यटन क्षेत्रातले विविध व्यावसायिक असतील, त्यांनी ह्या संधीचं सोनं करण्यासाठी जी मदत पालकमंत्री म्हणून, जिल्हा प्रशासन म्हणून आपल्याला द्यायची आहे, ती सगळी मदत देण्यासाठी आम्ही तयार आहोत. म्हणून हे सगळी 7 आव्हानं आपण अतिशय विचारपूर्वक अगर स्वीकारली तर माझ्या दृष्टिकोनातून मग सोनं खरंच नाही. मग दुसरं, आपण जे काही प्रवास करतो, आता मी माझ्या ताफ्यातल्या गाड्या कमी केल्या. माझ्याकडे 6-7 गाड्या होत्या, आता 3 वर आणल्या आहेत, 2 वर आणलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इलेक्ट्रिक गाडीचं पण सिंधुदुर्ग, जी माझी डीव्ही कार आहे जिल्ह्यातली प्रशासन, ती पण मी इलेक्ट्रिक गाडी आता विकत घेतोय आम्ही. जी उद्या काल पेट्रोलची, डिझेलची घेणार होतो, ती आता इलेक्ट्रिक गाडी करणार आहोत. तर अशा पद्धतीचे सकारात्मक बदल अगर आपण स्वीकारले तर मला विश्वास आहे आपल्या देशाला महासत्ता बनवण्याशिवाय जे काय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा हेतू आहे, उद्दिष्ट आहे, तो निश्चित पद्धतीने साध्य होईल.